महादई नदी गोमंतकात राहणाऱ्या सगळ्यांसाठीचीच जीवनदायिनी. ती माता आहे. तिच्यावर संकट म्हणजे सगळ्यांच्यावर महासंकट. महादईच्या पाण्याशिवाय जगणं म्हणजे मुश्किल, महाकठीण. महादईवर संक्रांत म्हणजे सगळ्यांच्यावर पाणी टंचाईची भीषण परिस्थिती ओढावणार हे निश्चित. महादई खोऱ्यात होणाऱ्या बदलांमुळं सगळ्या गोव्यावर त्याचा परिणाम होणार हे देखील खरं. त्यामुळं हा लढा लोकलढा होण्याची गरज आहे. त्यासाठी एकमेकांवर आरोप किंवा प्रत्यारोप न करता त्या लोकलढ्यासाठी सगळ्यांनी एक व्हायला हवंय. केंद्रीय जल आयोगानं कर्नाटकच्या सुधारित प्रकल्प आराखड्याला परवानगी देऊन आठवडा उलटला, तरी सुद्धा एकमेकांच्या पायात पाय घालून एकमेकांना पाडण्याचेच प्रकार गोव्यात सुरू आहेत. आठवड्यानंतर तरी आता सगळ्यांनी जागं होऊन नियोजनबद्ध लढा उभारला पाहिजे. केंद्राबरोबरच कर्नाटकवरही दबाव आणला पाहिजे. त्यासाठी प्रयत्न करायला हवेत. अवजड वाहनांसाठी चोरला घाट रस्ता बंद केला तरी ते गोव्यावर दबाव आणून आपल्या मागण्या मान्य करून घेतात, तेव्हा गोवा शासन तडजोड करतं. पण कळसाचं पाणी वळवूनही कर्नाटकचा मुजोरपणा बंद होत नाही. अधिक जोमानं ते आपला अजेंडा राबवत आहेत, कारण गोव्यात सगळेजण एकत्र येणार नाहीत. ते आपापसात भांडत राहणार. ते त्यांच्या पक्के लक्षात आलंय आणि त्यानुसार ते वाटचाल करतायत. यावर एकच उपाय आहे, गोव्यानं एकतेचं दर्शन घडवलं पाहिजे. गोव्यातल्या कन्नड महासंघानंतर आता कन्नड धनगर समाजानेही गोव्याला पाठिंबा जाहीर केलाय. हा प्रश्न सोडवण्यासाठी आपण कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन त्याचा पाठपुरावा करणार असल्याचं नेते शरद मेट्टी यांनी स्पष्ट केलंय. याआधी कन्नड महासंघानंही आपली भूमिका जाहीर करत गोवा सरकारला महादईच्या प्रश्नासंदर्भात पाठिंबा दिला होता. कन्नड महासंघाच्या सिद्धांना मेट्टी यांनी कालच शुक्रवारी आपली भूमिका जाहीर केली होती. मूळची कर्नाटकची असलेली ही मंडळी गोव्यात स्थायिक असून आता गोव्याच्या बाजूनी म्हणजेच महादईच्या बाजूनी त्यांनी आपली मतं मांडली आहेत. आता गोवेकरांनी एक होऊन महादईसाठी आपली ताकद दाखवून देणं गरजेचं आहे. सध्या महादईसाठी लढा देताना अनावश्यक आरडाओरडा होतोय, तो थांबवला पाहिजे. आपल्याला सवयच झालेली आहे, काही झालं तरी परप्रांतीयामुळं झालं. गुन्हेगारी असो किंवा अपघात असो, रस्ता खराब होऊ दे, कचरा होऊ दे, त्याला बाहेरचेच जबाबदार असतात. गोवा मुक्तीला नेहरू जबाबदार, तसे महादईला केंद्रच जबाबदार असं नाही. त्याला आपणही जबाबदार आहोत. आपला लढा आपणच लढला पाहिजे. दिल्लीश्वरांकडे सडेतोडपणे आपली मतं मांडली पाहिजेत. अनेक राज्य ज्याप्रमाणे आपल्या मागण्यांसाठी चलो दिल्लीचा नारा देतात, त्याचप्रमाणे गोव्यानंही अनावश्यक आरडाओरडा करण्यापेक्षा चलो दिल्लीचा नारा दिला पाहिजे. सगळ्या पक्षाच्या नेत्यांनी एकत्र येऊन तसंच कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन आपली ताकद दाखवली पाहिजे. एकमेकांचा द्वेष किंवा टीका करायला ही निवडणूक नाही. हा लढा दिल्लीश्वराबरोबरच कर्नाटकशीही आहे हे लक्षात ठेवायला हवं. त्यासाठी एकमेकांवर आरोप किंवा प्रत्यारोप न करता या लोकलढ्यासाठी सगळ्यांनी सज्ज व्हायला हवंय. सगळ्यांनी एक व्हायला हवंय. कारण महादईचा प्रश्न फार मोठा आहे.